हवाई दलाच्या दृष्टीने आणि हवाई दलाची शक्ती वाढवण्यासाठी आता भारत फ्रान्सकडून 26 मरीन राफेल विमानं खरेदी करणार आहे। महत्त्वाची बातमी आहे, एक मोठा करार होतोय। भारत फ्रान्सकडून 26 मरीन राफेल एम विमानं घेणार आहे आणि त्याचबरोबर एक शक्ती, भारताची संरक्षण शक्ती वाढणार आहे। फ्रान्सकडून 26 मरीन राफेल खरेदी करण्याचा भारत सरकारच्या वतीने मान्यता देण्यात आली आणि आज या करारावर स्वाक्षरी होणार आहे। हा करार सुमारे 63,000 कोटी रुपयांचा आहे। यापूर्वी भारताने आपल्या हवाई दलासाठी फ्रान्सकडून 36 राफेल लढाऊ विमानं खरेदी केली होती आणि आता नवीन राफेल INS विक्रांतवर तैनात होणार आहेत। भारताची संरक्षण शक्ती त्यामुळे आता वाढणार आहे। मोठा करार हा फ्रान्स बरोबर होता। हा करार सुमारे 63,000 कोटी रुपयांचा आहे आणि यापूर्वी भारताने आपल्या हवाई दलासाठी फ्रान्सकडून 36 राफेल लढाऊ विमानं खरेदी केलेली होती। आता नवीन राफेल हे INS विक्रांतवर तैनात होणार आहेत।